काया निद्रा केली धावा. एक लक्षात ठेवा, देश जर बळकट करायचा असेल तर दोनच गोष्टींची आवश्यकता असते, एक शिक्षण आणि दुसरं राजकारण. पहिलं शिक्षण. शिक्षण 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 म्हणजे काय? या शिक्षणाची व्याख्या कोणी सांगू शकेल इथं बसलेल्यांपैकी? शिक्षणाची व्याख्या आम्हाला स्वामी विवेकानंदांनी सांगितली, एज्युकेशन इज द मॅनिफेस्टेशन ऑफ डिव्हिनिटी दॅट इज ऑलरेडी इन मॅन. माणसातील उपजतचे गुण ओळखून त्याचा विकास करणे म्हणजे शिक्षण होय. अहो, आमची शिक्षण पद्धती इतकी सुंदर आहे की ज्यात शस्त्र आणि शास्त्र प्रत्येक युवकाला शिकवल्या जात. जेव्हा इंग्रज भारतावर राज्य करण्याच्या हेतूने आले, तेव्हा आमच्या शिक्षण पद्धतीचा अभ्यास करण्यासाठी लॉर्ड मेकॉली नावाचा तत्ववेत्ता तिथे आला. त्याने आमच्या शिक्षण पद्धतीचा अभ्यास केला आणि तो आपल्या मायबापाला पत्र पाठवतो आणि त्या पत्रात तो स्पष्ट उल्लेख करतो, इफ यू वॉन्ट टू रूल ओव्हर इंडिया गिव्ह देम युअर एज्युकेशन विद इन द पिरियड ऑफ 30 इयर्स. ऑल इंडियन्स फॉरगेट देमसेल्व्स. जर तुम्हाला भारतावर राज्य करायचं असेल तर त्यांची शिक्षण पद्धती बंद करून तुम्हाला तुमची शिक्षण पद्धती 30 वर्षापर्यंत द्यावी लागेल. तर आणि तरच तुम्ही भारतावर राज्य करू शकता, अन्यथा भारतावर राज्य करू शकत नाही. इतकी थोडे आमची शिक्षण पद्धती, पण काय उपयोग? काहीच नाही. आमच्या इथलं मुख्य शिक्षण म्हणजे नीती शिक्षण, आणि हे नीती शिक्षण मातेच्या गर्भात असल्यापासूनच सुरू व्हायचं. मातेच्या गर्भापासून असल्यापासूनच हे चालू होत. मला सांगा, प्रल्हादजींनी भक्ती कुठं शिकली? मातेच्या गर्भात असताना शिकली. अभिमन्यूने चक्रव्यूह तोडण्याचं कुठे शिकलं? मातेच्या गर्भात असताना शिकलं. आपण जेव्हा आईच्या गर्भातून बाहेर येतो तेव्हा आपण आपल्या आईचं दूध पितो, ते दूध सुद्धा आम्हाला संस्कार करतं, ते दूध सुद्धा आम्हाला शिकवतं. त्या दुधाचे अनेक फायदे आहेत. पहिला फायदा म्हणजे आईच्या हृदयात जे असतं ते बाळाच्या हृदयात उतरत. जिजामातेच्या त्या वाघिणीच्या हृदयात होतं, माझ्या छाव्याने हिंदवी स्वराज्य स्थापन करावं, आणि त्या वाघिणीचं दूध शिवाजी नावाच्या छाव्याने पिलं आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. का? तर ये हृदयचे ते हृदय, त्या दुधाचा तो परिणाम होता. दुसरा फायदा म्हणजे जेव्हा ती आई त्या बाळाला कवटाळून दूध पाजते तेव्हा त्या आईचं त्या बाळावर आणि बाळाचं त्या आईवर इतकं प्रेम वृद्धिंगत होतं, इतकं प्रेम वृद्धिंगत होतं, इतकं प्रेम वृद्धिंगत होतं की ते आयुष्यभर एकमेकांपासून कधीच दूर होऊ शकत नाही, वृद्धाश्रमाचा प्रश्नच उद्भवत नाही. पण आजकालची आई, हल्लीची आई मम्मी म्हणूयात ना, असं बरं वाटतं मम्मी म्हटलं की. तिला बाळाला दूध पाजायला वेळ नसतो, कारण काय करिअर करायचं असतं, बॉडी मेंटेन करायची असती, बाळाला दूध पाजायला वेळच नसतो. म्हणून ती काय करते, होमोराइज्ड पॉश्चराइज्ड झालेलं दूध एका बाटलीत भरते, बाळाच्या तोंडाला लावून निघते करिअर करायला, बॉडी मेंटेन करायला. ते लहान बाळ असत, त्याला काय कळत, ते मस्त त्या बाटलीला धरत, त्याला वाटत हीच माझी आई. मग ते बाटलीवर इतकं प्रेम करत, इतकं प्रेम करत, इतकं प्रेम करत की आयुष्यभर ते बाटलीला कधीच दूर लोटत नाही, फक्त त्यातलं रसायन मात्र बदलत. मग मला सांगा, जी माता आपल्याला नीती शिक्षण देते त्या मातेची जर ही अवस्था आहे तर ज्या विद्यालयात जाऊन आपण विद्या प्राप्त करतो तिथली अवस्था काय आहे, तिथली स्थिती काय आहे? ज्याला मराठी येतं त्याला संस्कृत येत नाही, ज्याला संस्कृत येतं त्याला हिंदी येत नाही, ज्याला हिंदी येतं त्याला इंग्रजी येत नाही, ज्याला इंग्रजी येतं त्याला मॅथ येत नाही, ज्याला मॅथ येतं त्याला फिजिक्स येत नाही, ज्याला फिजिक्स येतं त्याला केमिस्ट्री येत नाही, ज्याला केमिस्ट्री येतं त्याला बायोलॉजी येत नाही, आणि ज्याला काहीच येत नाही ते शाळा काढल्यापासून राहत नाही. अशी आजकालची स्थिती. बरं, शिक्षकांनाच नाव ठेवून चालत नाही, विद्यार्थीही तसेच असतात, विद्यार्थ्यांचंही वागणं तसंच असतं. एक 8वीचा वर्ग होता, शाळेचा पहिलाच दिवस होता, त्या वर्गात प्रशांत नावाचा विद्यार्थी शिकत होता. प्रशांत हाजरीपटावर त्या 8वीच्या वर्गाच्या पहिल्या दिवशी हाजरीपटावर प्रशांतचं नाव पाहिलं आणि गुरुजींची तळपायच्या मस्तकाला गेली. का? तर ते गेल्या वर्षीचा ह्या वर्षी मुक्कामी होता. असतं एखाद्याचं प्रेम, त्याचं तर 3 वर्षापासून 8वीवर प्रेम होतं. पहा,
गुरुजींनी त्याचं नाव त्या हजरीपटावर पाहिलं तोपायच्या मस्तकाला गेलो. म्हणाले पशा पशा, अरे तुझ्या एवढं असताना ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि तू. त्यावर प्रशांतरावांनी शांतपणे उत्तर दिलं, गुरुजी तुमच्या एवढं असताना ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली होती, तुम्ही आणखी इथंच. हे असे आजकालचे विद्यार्थी, एवढा आमच्या शिक्षण पद्धतीत फरक पडला. मी कॉलेजची शिक्षण पद्धती सुरू झाली, शिक्षणाचा हेतू नाही धर्म संस्कृतीचा, धर्म संस्कृती बुडवावी हे तो इंग्रजांचा, या उद्देशात ते सफल झाले. या भारतीय शिक्षण पद्धती एवढी सुंदर होती की जिथं जीवितेचं शिक्षण शिकवलं जायचं, उपजीविकेचं नव्हे, दुसऱ्यांसाठी जगण्याचं शिकवणारं जात होतं, देशावर प्रेम कसं करावं हे शिकवलं जात होतं, आपल्या भारत मातेसाठी सर्वस्वाचा त्याग कसा करावा हे त्या शिक्षण पद्धतीत शिकवलं जायचं. दास्य करणारं शिकवण नव्हतं. अशी एवढी आमची सुंदर शिक्षण पद्धती होती. राजहंस ब्रह्मचर्य देशासाठी गार्ह्यस्त ही देशासाठी, ब्रह्मचर्य देशासाठी गार्ह्यस्त ही देशासाठी.